ढू ढू ढे ढई ढो ढाऊ ढम ढहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ढ ढा ढी ढी ढू ढू ढे ढई ढो ढाऊ ढम ढहा. आता पटापट बोलूया. ढ ढा ढी ढी ढू ढू ढे ढई ढो ढाऊ ढम ढहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.